दुसऱ्या दिवशी 14 इच्छुकांनी नेले 22 उमेदवारी अर्ज तर एक अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल। कोपरगाव विधानसभा मतदारसंघात मंगळवार दिनांक 22 ऑक्टोबर पासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात झाली असून काल पहिल्या दिवशी 27 इच्छुक उमेदवारांनी 39 उमेदवारी अर्ज नेले होते। आज दुसऱ्या दिवशी 14 इच्छुक उमेदवारांनी 22 उमेदवारी अर्ज नेले आहे। तर आज कोपरगाव विधानसभा मतदारसंघात प्रभाकर पावजी आहिरे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरत आपले नामनिर्देशन पत्र कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी सायली सोळंके यांच्याकडे दाखल केले आहे। आज बुधवार दिनांक 23 ऑक्टोबर 2024 रोजी शकील बाबूभाई चोपतार कोपरगाव एक अर्ज, बाबूराव सावळेराम पवार खडकी कोपरगाव एक अर्ज, आशुतोष अशोकराव काळे माहेगाव देशमुख 2 अर्ज, सलीम नसीर पठाण कोपरगाव एक अर्ज, मेहबूब अहमद पठाण कोपरगाव 2 अर्ज, विजय नारायणराव वडांगळे कोपरगाव एक अर्ज, भागवतराव कचरू कदम सुरेगाव 2 अर्ज, योगेश साहेबराव खालकर कोपरगाव एक अर्ज, धोंडीराम माधव दहे डावज खुर्द 2 अर्ज, भरत आसाराम मोरे कोपरगाव एक अर्ज, गजानन तुळशीराम साळुंके कोळपेवाडी 2 अर्ज, सागर रामदास केकान जोर पाटोदा 2 अर्ज, बाळासाहेब कारभारी जाधव कोकमठाण 2 अर्ज, खंडू गैनीनाथ थोरात जवळके 2 अर्ज असे 14 इच्छुकांनी 22 अर्ज नेले असून आजपर्यंत 41 इच्छुकांनी 61 उमेदवारी अर्ज नेले आहेत। मात्र इच्छुकांमध्ये जरी उत्साह असला तरी मात्र सध्या कोपरगाव शहरासह तालुक्यात कोल्हे परिवाराच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे। त्यामध्ये माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी दिल्लीमध्ये जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची नुकतीच भेट घेतली आहे। त्यावेळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व विवेक कोल्हे हे त्यावेळी उपस्थित होते। यावेळी अमित शाह यांनी महायुतीमध्ये कोपरगाव विधानसभेचा निर्माण झालेला पेच सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या स्नेहलता कोल्हे व विवेक कोल्हे यांची दखल घेऊन त्यांना सकारात्मक विश्वास दिल्याचे समजते। आता या सर्व राजकीय घडामोडींकडे राज्यासह कोपरगाव तालुक्याचे लक्ष लागले आहे।